28 डिसेंबर नंतर इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घेण्यासंदर्भातील निर्णय होणार असल्याची मोठी माहिती ही साम टीव्हीला मिळालेली आहे. इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सहभागी करून घ्यावं यासाठी उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्याशी चर्चा केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याबाबत सकारात्मक आहे. त्यानंतर एका संयुक्त बैठकीचं आयोजन केलं जाणार असल्याची देखील सूत्रांनी साम टीव्हीला माहिती दिली आहे. आपण बघतोय वंचितला आघाडीमध्ये सहभागी करून घेण्याबाबत उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्याशी चर्चा केलेली आहे. सोनिया गांधींशी, राहुल गांधींशी त्यांनी चर्चा केली आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोघंही याबाबतीमध्ये सकारात्मक आहेत अशीही आपल्याला सूत्रांकडनं माहिती मिळते आहे.